मी प्रस्तावनेमध्ये तिला पुस्तिकाच म्हटलं, पण ज्यांची स्वप्न मोठी असतात त्यांना माझ्यासारख्यानं लिहिलेली पुस्तिका ही पुस्तक वाटते, हा त्यांचा मोठेपणा आहे. अर्थात आपल्याकडे आधी ही पद्धत होती, मासिक छापलं जायचं आणि त्याच्यावर लिहिलेलं असायचं हे मासिक पुस्तक आहे. त्यामुळे पुस्तक आणि पुस्तिका याच्यात लहान आणि मोठं असं मानायची गरज नाही, आपली तशी परंपरा आहे. आज इथे उपस्थित असलेल्यांमध्ये सावयवेऱ्याचं नाव देशभर करणारे अनेक लोक आहेत. त्यांच्या समोर मी बोलतोय आणि एवढ्याशा पुस्तिकेचं निमित्त धरून बोलतोय. माझ्या दृष्टीने खरं तर लेखक म्हणून याच्यावर उल्लेख असू नये या मताचा मी होतो आणि आता आहे म्हणण्यात काही अर्थ नाही, कारण त्यांचा आग्रह होता. खुद्द आनंद वाघुर्मेकरांचं म्हणणं होतं लेखक म्हणून तुमचं नाव आणि फोटो पाहिजे. माझं म्हणणं होतं मी शब्दांकन करतोय, तुम्ही दिलेली माहिती मला माहीत असलेली थोडीशी, जमवलेली थोडीशी, असं करत हे सगळं संकलन झालेलं आहे. त्यामुळे फार तर संकलन आणि त्या माहितीचं संपादन एवढीच माझी याच्यातली भूमिका आहे. पण त्याचं म्हणणं होतं नाही, लिहिले आहे तुम्ही काय ते जशाच्या तसं छापायला देत नाही, हा तुम्ही ते लिहिलेलं आहे, लेखक म्हणून तुमचं नाव पाहिजे. आता हा सगळा जो प्रेमाचा आग्रह आहे हा म्हणजे मला अनेक लोकांनी म्हटलं थोडं नाही म्हणायला शिक, ते काय आजपर्यंत जमलं नाही आणि त्यामुळे मग हो तुम्हाला हवं असेल तर लेखक म्हणा. याच्यात ही पुस्तिका आली आहे. आता ही लिहाविषयी वाटण्यामध्ये म्हणजे मी होऊन काही केलेलं नाही आहे, त्यामुळे जे काही श्रेय आहे ते या सगळ्या लोकांचं आहे. म्हणजे त्यांचा उल्लेखही मी याच्यात केला आहे, कारण माझ्याकडे आलेले सत्यवान शिलकर, महेश सापडकर, अभिजित शिलकर, आनंद वाघुर्मेकर आणि अर्थात तिथे नसतानाही त्याच्याकडे जा म्हणून सांगणारे राजेंद्र देसाई, अशा या पंचपांडवांनी माझ्या गळ्यात हे घातलं. अर्थात हे घातलं हे बरं केलं, कारण एका निमित्ताने या वेऱ्यात बालपण घालवलेला मी पाहिलेली माणसं, ज्यांच्याशी बोललो, ज्यांचं कर्तृत्व बघितलं, त्यांच्यातील काही जणांना प्रत्यक्ष शिक्षक म्हणून किंवा समाजातला शिक्षक म्हणून त्यांच्याकडून काही शिकायचंही भाग्य मला मिळालं. तर त्यांचं काही ऋण फेडता येणार नाही, पण किमान असे ते ऋणानुबंध जपावेत म्हणून मी हा प्रयत्न केला. यातला दुसरा भाग असा होता, म्हणजे हे पुस्तक मोठंही लिहिता आलं असतं, पण माझी त्याच्यातली कल्पना अशी होती की जे कुठेतरी छापून उपलब्ध आहे ते कुणालाही वाचता येईल. ज्यांच्याबद्दल लिहिलं गेलं नाही त्यांचा उल्लेख व्हावाच अशा आग्रहानं ही माहिती जी काही हाताशी आली ती मांडण्याचा प्रयत्न केला. त्यातही परत त्यांनी दिलेली माहिती आणि त्यानंतरची बराच काळ असं सायलन्स की मी काम करतो असं गृहीत धरून ते थांबले आणि ते अजून माहिती घेऊन येतील म्हणून मी थांबलो. अशा प्रकारे या पुस्तिकेने आपला वेळ घेतला. पण त्यात एकच बरं झालं की मला जे सांगायचं होतं, माहिती तर उपलब्ध आहे, पण मला 3 गोष्टींवर भर द्यायचा होता. एक, आजची पिढी जी कमी वाचते किंवा वाचत नाही अशी तक्रार आहे, तर त्या पिढीला वाचावंसं वाटेल एवढंच लिहावं. जास्त लिहिणं सोपं, पण कमी लिहिणं हे एकदा कठीण असतं आणि म्हणून केवळ त्यांना एक दिशा दाखवावी की यांच्याबद्दलची माहिती उपलब्ध आहे आणि ज्यांच्याबद्दलची नाही ती अर्थात आपल्यातल्या लोकांनी शोधून काढायची आहे. एवढं करण्यापुरतंच हे काम आहे. त्यामुळे याच्यात काही फार मोठं साहित्यिक कर्तृत्व नाही आहे. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आपण सावयवेऱ्याचे नागरिक म्हणून सावयवेऱ्याने गोव्याच्या मुक्तीलढ्याला दिलेलं जे योगदान आहे ते केवळ आपल्यापुरतं बघतो.
पण त्याचा संदर्भ कुठे आहे तर गोव्याची मुक्ती पूर्ण करण्यासाठी सावयवेऱ्याचा अख्खा गाव या ना त्या निमित्ताने मोंटेरोच्या टाचेखाली आला आणि या गावाने त्यावेळी जे सोसलं, विशिष्ट कुटुंबांनी जे सोसलं, त्या महिलांनी जे सोसलं, हे सगळं खरं तर सावयवेऱ्याच्या सामाजिक इतिहासाचा एक मोठा अध्याय आहे. पण त्यासाठी इथल्या कोणीतरी, इथल्या विद्यार्थ्याने, इथल्या युवकाने अशा प्रकारचा अभ्यास करावा आणि त्यासाठीची सूत्र त्याला मिळावी. ते कुठे करता येईल, कोणाकडे करता येईल, कोणाकडे विचारता येईल, तर त्यासाठी ही पुस्तिका उपयोगी होऊ शकते असं मला वाटतं. मी जो संदर्भ देत होतो तो हा की सावयवेऱ्याने गोव्याच्या मुक्तीच्या अखेरपर्यंतचा लढा दिला, हा पहिला भाग. गोव्याच्या मुक्तीने भारताचं स्वातंत्र्य पूर्ण केलं, हा दुसरा भाग. आणि तिसरा भाग, गोव्याच्या मुक्तीमुळे पोर्तुगीजांच्या ज्या ज्या वसाहती होत्या तिथे उठाव झाले आणि स्वातंत्र्याची मागणी झाली. आणि याच्यामध्ये सावयवेऱ्याचं कर्तृत्व आहे, याच्यामध्ये सावयवेऱ्याचं योगदान आहे. एवढं तरी आम्हाला कळावं नवीन पिढी म्हणून. मला इथे उभं म्हणजे या सावयवेरे गावाशी एक वेगळंच नातं, म्हणजे जे बोलता बोलता सांगेन पुढे मी की ह्या गावातल्या ह्या व्यासपीठावर आजच्या दिवशी आणि स्वातंत्र्य सैनिकांच्या समोर आणि त्यांच्या नातेवाईकांच्या समोर, म्हणजे इथं उपस्थित असलेल्या प्रत्येक उपस्थिताचे कुणी ना कुणी नातेवाईक हे गोव्याच्या मुक्ती लढ्यात, स्वातंत्र्य लढ्यात सहभागी झालेले आहेत. त्यातल्या काही जण स्वतःही सहभागी झालेले आहेत आणि काही जणांनी तो स्वातंत्र्य लढा, मुक्ती लढा आणि स्वातंत्र्य सैनिकांनी भोगलेल्या हाल अपेष्टा प्रत्यक्ष जवळनं बघितलेल्या आहेत, त्याचे परिणाम त्यांनी बघितलेले आहेत. त्यामुळे प्रत्येक म्हणजे आज इथं उपस्थित असलेला लहान मोठा प्रत्येक नागरिक मला वाटतं की खूप महत्त्वाचं आणि एका खूप मोठ्या कार्याला आल्याच्या भावनेनं इथं येऊन हजर राहिलेले आहेत. त्यातनं एक वेगळंच वातावरण, इथं भारलेलं वातावरण मला असं एक जाणवतं इथं बसल्या बसल्या की तिथे असतं तर ते अधिक जाणवलं असतं, तुम्हाला ते जास्त जाणवत असेल अगदी. तर या ज्या स्वातंत्र्य सैनिकांचा इथं उल्लेख झाला आणि ज्या स्वातंत्र्य सैनिकांचा जो 39 स्वातंत्र्य सैनिकांचा ह्या पुस्तकात, मी पुस्तकच म्हणणार आहे, ही पुस्तिका नाही आहे, कारण लौकिकार्थानं हे पुस्तक आहे म्हणजे जी स्वातंत्र्य सैनिकांची माहिती देणारं. त्या स्वातंत्र्य सैनिक, सगळे स्वातंत्र्य सैनिक म्हणजे तुमचा निकष काय होता की ह्या पंचायतीत किंवा ह्या भागात परिसरात जन्मलेल्या आणि जन्मलेल्या किंवा कार्य केलेल्या स्वातंत्र्य सैनिकांचा परिचय, त्यांच्या कार्याचा परिचय करून देणं, असे 39 स्वातंत्र्य सैनिक इथे आहेत या पुस्तकात. आणि यातले मला वाटतं की मोहन रानडे गुरुजी आणि श्रीपाद साठे, ज्यांचं नाव फार गोव्यात माहिती नाही पण त्यांचं कार्य खूप मोठं आहे, ते इथल्या लोकांना माहिती आहे. हे मला वाटतं 2 अपवाद सोडले तर बाकी सगळी परिचित नावं आहेत. म्हणजे सावयकर, चाफाडकर, शेठ वेरेकर, शिलकर, वाघुर्मेकर, ही सगळी आपल्या परिचयाची इथल्या स्थानिक ह्या मातीतली ही माणसं एका त्वेषानं आणि एका गोवामुक्त करायचा, पोर्तुगीजांना घालवून लावायचं, अन्यायग्रस्त राजवट दूर करायची ह्या पोटतिडकीनं उभी राहून या राजवटीविरोधात लढली. आणि त्यांचेच आपण सगळे भाऊबंध, नातेवाईक, त्यांचा वारसा मोठ्या अभिमानानं सांगण्यासाठी आपण इथे जमलो. आणि मला खात्री आहे की हे पुस्तक वाचल्यानंतर याच्यात जो परिचय दिलेला आहे की त्या परिचयातनं काही माहीत नसलेली माहितीही आपल्याला समजेल. आणि काही कसं असतं, बऱ्याचदा आपल्याला माहिती असलेलीच गोष्ट कोणीतरी सांगतं, परंतु ती गोष्ट एवढी इंटरेस्टिंग असते, एवढी त्याच्यात चांगला काही असे भाग असतात की ती गोष्ट, माहिती असलेली गोष्ट आपण पुन्हा आनंदानं ऐकतो. बऱ्याचदा असं होतं किंवा माहिती असलेलीच माहिती पुन्हा वाचतो, किंवा जुनी इतिहासाची पुस्तकं किंवा काही मोठ्या लोकांची आत्मचरित्र लहानपणी वाचलेली असतात, नंतर पुन्हा आपण वाचतो, किंवा मोठं तरुण वयात आल्यानंतर वाचतो, पुन्हा कॉलेजमध्ये गेल्यानंतर वाचतो, कधीतरी वय झाल्यानंतर पुन्हा ते पुस्तक वाचलं जातं. म्हणजे सगळं माहिती असतं तरी पण आपण त्याचा आनंद पुन्हा पुन्हा घेतो, की तसा आनंद निश्चित तुम्हाला हे पुस्तक वाचताना मिळेल. आणि हे कारण हे सगळा परिचय हा सगळ्या आपल्याच माणसांचा आहे, म्हणजे आपल्याला माहिती असलेल्याच माणसांचा आहे. याच्यात
कौतुक आणि खरंच आदर या लेखकांबद्दल म्हणजे डॉक्टर नारायण देसाईंबद्दल असा की त्यांनीच म्हटलं आहे तसं की कुठंतरी त्यांच्या स्वागतात आहे आणि त्यांच्या ह्या पुस्तकाच्या प्रास्ताविकात उल्लेख आहे, मनोगतात उल्लेख आहे की हा सगळा कष्ट किंवा हे सगळं उपद्व्याप मी करतोय ते कशासाठी करतोय किंवा कोणासाठी करतोय. मला वाटतं कधीतरी त्यांच्या मनात हे आलं असेल, कारण नावं शोधून काढणं, माणसं शोधून काढणं, म्हणजे ती जी माणसं हयात नाही आहेत जे स्वातंत्र्य सैनिक, त्यांच्या नातेवाईकांना, त्यांच्या दुसऱ्या तिसऱ्या पिढीतल्या लोकांना निवडायचं, शोधून काढणं, त्यांना कॉन्टॅक्ट करणं, त्यांच्याकडनं माहिती घेणं आणि ही सगळी माहिती जमवणं. काही ठिकाणी काही बाबतीत त्यांचं असं झालं आहे की माहिती मिळतच नाही आहे, म्हणजे सगळे प्रयत्न करून झाले तरी माहिती मिळत नाही आहे. मग एक दोन ठिकाणी मला वाटतं फक्त नाव आणि फोटो हे दुर्दैव आहे. मला खात्री आहे परंतु की जेव्हा याची दुसरी आवृत्ती येईल, पुन्हा नवी आवृत्ती येईल, तोपर्यंत कुणीतरी त्या स्वातंत्र्य सैनिकांची माहिती घेऊन येईल आणि थोडी का होईना थोडा परिचय, ज्याच्यातनं नव्या पिढीला अधिक मोठी प्रेरणा मिळेल, स्फूर्ती मिळेल. अशा तऱ्हेनं ही पुढची आवृत्ती आणि 36चे पुस्तक तयार होता होता 39 झाले. त्यामुळे मला खात्री आहे की दुसरी आवृत्ती येईपर्यंत 50, 60, 75पर्यंत सुद्धा जाऊ शकतील, कारण ही भूमीच अशी आहे. सावई वेरे गाव, सावई वेरे आहे, खेडे आहे, वेलकास आहे, वाघुर्मे आहे किंवा वळवई आहे. ही म्हणजे हा सगळा भाग बघितला तर इथं खूप स्वातंत्र्य सैनिकांचा म्हणजे ज्ञात असलेले झाले की ज्या बिचाऱ्यांनी, ज्यांना कसलंही श्रेय घ्यायचं नव्हतं आणि ज्यांना काही म्हणजे त्यांना फक्त आपली भूमी मुक्त करायची होती ह्या भावनेनं ज्यांनी कार्य केलं, त्यांनी ना आपली कसली काही कार्याची खूण ठेवली, ना कोणी त्यांना लक्षात ठेवलं किंवा ते लक्षात राहिले, कारण त्यांनी स्वतःसाठी असं कधीही काही केलं नाही. आज जे होतं आपण बघतो की छोटीशी गोष्ट करायची आणि त्याच्या श्रेयासाठी भयंकर यातायात केली जाते आणि पेपरमधनं जाहिराती छापून आणल्या जातात, लेख छापून आणले जातात आणि वाढदिवस मोठमोठे साजरे केले जातात आणि समाजसेवक, समाज कार्यकर्ते वगैरे असं जे काही म्हटलं जातं. मला एक आठवण झाली, मी मुंबईत महाराष्ट्र टाइम्समध्ये काम करत असताना तिथे माझे संपादक होते गोविंद तळवलकर. ते खूप वास्तववादी आणि कधीही त्यांचं समाजाचं आणि वास्तवाचं भान सुटलं नाही. त्याने एक दिवस सतत अशा बातम्या येत असतात, तुम्ही सगळे पेपर वाचणारे आहात, की अमुक अमुक समाज कार्यकर्ते यांनी अमुक अमुक केलं, तमुक केलं. एकूण जग आणि एकूण समाज आणि एकूण ते सगळं समाजाचं हित, व्यापक हित जर लक्षात घेतलं तर त्या व्यक्तीनं केलेलं ते कार्य केवढं असतं हे त्यांचे शब्द आहे. म्हणजे ते 1 सेंटीमीटर किंवा 1 मिलीमीटर एवढं सुद्धा नसतं आणि आपण त्यांना मीडियातनं मोठ्या बातम्या आणि फोटो छापून त्यांना प्रसिद्धी देतो. कारण का तर ते आपल्याकडे येतात, आमच्याकडे मीडियाकडे, म्हणून आम्ही त्यांना प्रसिद्धी देतो. जो येत नाही तो त्याची आपण माहिती घेतो का? त्या दिवशी त्यांनी एक दिवस असं मिटिंगमध्ये आदेश काढला की समाजसेवक हा शब्द वापरायचा नाही, कारण ते म्हणाले याच्या पुढे समाजसेवक आपल्या समाजात राहिलेले नाही आहेत. तेव्हापासून महाराष्ट्र टाइम्समध्ये समाजसेवक हा शब्द बंद पडला. ही गोष्ट 1992, 93, 94 मधली आहे. आताचा पेपरही बदलला आहे आणि आताची लोकही बदलले, सगळे बदल झाले. पण त्यानंतर एक चळवळ झालं होतं. हे का आठवण झाली मला की ह्या समाजसेवकांनी, ह्या स्वातंत्र्य सैनिकांनी, ह्या क्रांतिकारकांनी, इथले बहुतेक आपले स्वातंत्र्य सैनिक हे क्रांतिकारक होते, सशस्त्र. म्हणजे रानडे गुरुजींनी जी इथं ज्योत पेटवली, म्हणजे ती एक गंमतच आहे. म्हणजे जे अडवैत जायचे होते सावईकरांकडे, त्यांना काहीतरी मध्ये वाटेत चुकीची माहिती मिळाली किंवा त्यांना इकडचा रस्ता त्यांना दाखवला गेला आणि ते सावईतल्या सावईकरांकडे पोचले. आणि त्याबरोबर मला वाटतं तिथं जे काही कार्य उभं झालं असतं त्याच्यापेक्षाही कितीतरी पटीने मोठं कार्य ह्या भागात इथे उभं झालं. आणि गोव्यात तर मी म्हणेन की मगाशी तुम्ही उल्लेख केला की हे जे सशस्त्र लढ्याचं एक सगळ्यात महत्त्वाचं किंवा वन ऑफ दी बिगेस्ट सेंटर हे सावई वेरेच होतं, प्रश्नच नाही, काहीच प्रश्न नाही या बाबतीत. कारण हे जे का म्हणजे आणि त्याची ज्योत ही रानडे गुरुजींनी लावली. पुढं मग ती शारदाताई सावईकरांचे वडील पद्माकर सावईकर म्हणजे ही तर घराणी, म्हणजे ही घराणी स्वातंत्र्य सैनिकांची आहे. अभिषेकी आहेत, शिलकर आहेत, हे किती यांची नावं घेऊन ही सगळी घराणी म्हणजे. आणि त्यांनी केलेलं, त्यामुळे आपण खूपदा असं म्हणतो की त्याग केला, की आपण ह्यांनी अमुक त्याग केला किंवा त्यांनी तमुक सेवा केली. अरे ह्या स्वातंत्र्य सैनिकांचा त्याग आणि त्यांनी केलेली आपल्या भूमातेची, आपल्या मातेची सेवा, हे जर आपण लक्षात ठेवलं तर मला वाटतं की त्याग,
सेवा वगैरे हे शब्दही आपण वापरू नये. साधी गोष्ट म्हणजे मगाशी यांच्या सानेंच्या घरात त्यांच्याबरोबर बसलेलो असताना बोलता बोलता त्यांच्याच तोंडून एक उल्लेख आला आणि माझ्या डोक्यात एक विचार सुरू झाले. मला सांगा, आपण सगळे कुटुंबवत्सल माणसं असतो. आपल्याला घरात मुलगी असते किंवा आपली बहीण असते किंवा आपली आई असते, बाकी कोणी नात्यातल्या स्त्रिया असतात. एक आपली मुलगी किंवा बहीण थोडासा वेळ किंवा एखादी रात्र कुठंतरी नाही झाली, आपल्याला नाही आज आपल्या घरी, ती काय होत असेल त्या भावाच्या मनात, त्या वडिलांच्या मनात, त्या आजोबांच्या मनात काय होत असेल. जेव्हा शारदाताईनं त्या काळी त्या मंत्रींना अटक केली आणि नेली, त्यांच्या घरात काय झालं असेल. घरातली मुलगी जो अत्याचारासाठी प्रसिद्ध आहे, कुविख्यात आहे, म्हणजे अशा एकट्या नाही आहेत त्या, अशा अनेक महिला त्या लढ्यात होत्या आणि त्या म्हणजे त्या घरात काय परिस्थिती झाली असेल, काय करेल तो आता. म्हणजे त्यांना शारीरिक हाल केलेच, मारलं त्यांना. आज त्यांना सांगत होत्या हातात पेन धरता येत नाही, कारण ती बोटं तेव्हा असं तेव्हा बोटावर जो मार दिला होता त्यांचे बघा ते पाय तिथे अशा तऱ्हेने की त्यांना चालता येत नाही, उभं राहता येत नाही. म्हणजे हे असंख्य अशा तऱ्हेचे शारीरिक हाल झाले, मानसिक हाल त्यांनी भोगले. घरातल्या लोकांना, त्यांच्या भावा बहिणींना, त्यांच्या आईवडिलांना, त्यांच्या मुलांना, देशाची म्हणजे घराची बऱ्याचदा म्हणजे देशोधडीला लागल्यासारखी त्यांची अवस्था झाली. तो त्याग आणि त्या त्यागाच्या पुढे कोणी काय सांगू नये की आम्ही त्याग करतो आणि आम्ही सेवा करतो, अशा तऱ्हेचं. म्हणजे अशा तऱ्हेच्या ह्या प्रदेशात ही स्वातंत्र्य सैनिक म्हणजे रानडे गुरुजी इथं येणं ही एक दैवीकरणीच होती. तो योग होता आणि तो उत्तम योग होता. म्हणजे आमच्या गोव्याच्या मुक्तीलढ्याच्या पूर्ण मुक्तीलढ्यातला तो एक एवढा चांगला टप्पा होता की ते आले इथं आणि घराघरांमध्ये, त्या शाळांमध्ये त्यांनी ती ज्योत पेटवली. इव्हन हे जे पुस्तकावर जे मुखपृष्ठावर तुम्ही घ्याल तेव्हा तुम्हाला दिसेल हे जे मंदिर आहे, म्हणजे हे फोटो बघितल्यानंतर मला जुन्या आठवणी माझ्या आल्या. म्हणजे इथंच हाकेच्या अंतरावर जे सिंगबाळांचं घर आहे, तिथं मी अगदी एवढूसा असताना तिथं काही वर्ष राहिलो आहे. माझे वडील सावईच्या गव्हर्नमेंट हायस्कूलमध्ये मुख्याध्यापक होते, हेडमास्टर होते. त्या आठवणी म्हणजे खूप इथे पोचत नाही, परंतु कधीतरी मुद्दाम वाट वाकडी करून येतो. आजही मी येता लवकर जरा निघालो. त्या सावईला दत्त मंदिराच्या समोरच्या बाजूला आम्ही राहायचो, त्या शेट्टी यांच्या घरात. तिथं मी थांबलो, जरा बघितलं. पुढे आलो, जी प्राथमिक शाळा ते बघून मला एकदम अरे असं वाटलं. ती सावईची प्राथमिक शाळा जी कौलारू 4 खोल्यांची होती, तिथं मी 1ली ते 3री शिकलो. तर ती आज तिथे मोठी बिल्डिंग झाली आहे, GSIDCनं बांधलेली, की मुलांची संख्या फक्त वाढावी एवढीच अपेक्षा त्या शाळेत. ह्याच्यानंतर मलाही वाटलं, एकदम भरून वाटायला लागलं की किती मोठ्या ऐतिहासिक भागात आपल्याला आपल्या बालपणातली काही वर्ष काढायची संधी मिळाली आणि शालेय शिक्षणाचा पाया इथे घातला गेला, ज्याच्या बळावर बाकी इतर ठिकाणी मग आम्ही अस्नोडाला गेलो, मग पणजीत राहिलो, इतर ठिकाणी पुण्या मुंबईत जाऊन नोकरी करायची संधी मिळाली. हे सगळं जे काही झालं, मला वाटतं की कुठेतरी पूर्वपुण्याई होती आणि या मातीतल्या किंवा इथं जे काही वेऱ्यातल्या विहिरीचं आणि सावईतल्या विहिरीचं पाणी जे काही मी प्यालो काही वर्ष, की त्याचं निश्चित मी घडण्यात सुद्धा योगदान त्याचं लागलेलं आहे. आणि म्हणून कुठेतरी आज 4-2 काहीतरी आपण कमवू शकलो किंवा करू शकलो, काही नाव मिळवू शकलो, हे मला वाटतं. त्याचं मी श्रेय निश्चित सुरुवातीला जी काही इथे पायाभरणी झाली त्या पायाभरणीलाच देईन. आणि ह्या भागात जी काही पुण्याई आणि शक्ती आहे त्याच्यामुळे मी घडलो निश्चित, असं मी नक्की म्हणेन. त्या धोरणात मुख्य भर म्हणजे पारंपरिक जी आपली नाही आहे पद्धती, जी परकी पद्धती आहे ती बदलून आपली पद्धती आणणं ही याच्यावर भर आहे. त्याचबरोबर आपण लहान असल्यानं काय शिकलो, औरंगजेबानं किती स्वाऱ्या केल्या, तो टिपू सुलताननं काय हे केलं, त्यानं किती पराक्रम गाजवले, किंवा तो कोण तुघलक महम्मद कसा तिकडनं आला, आणि तो नेपोलियन अलेक्झांडर द ग्रेट, म्हणजे आपण त्याला ग्रेटसुद्धा म्हणायला शिकलो अगदी. हा इतिहास आपण शिकलो. शिवाजी महाराजांनी काय कर्तृत्व गाजवलं एकाच धड्यात असायचं, किंवा संभाजी राजांवर एक धडाही नसायचा, कुठंतरी असा छोटासा उल्लेख असायचा. किंवा ह्याची दुरुस्ती फक्त मी इतिहासाच्याच अंगाने बोलतो आहे, बाकी भाग मी घेत नाही आहे, शिक्षण धोरण खूप मोठं आहे, की याची दुरुस्ती, नवी पाठ्यपुस्तकं येणं, किंवा आपला जो इतिहास आहे, आपल्या ज्या लोकांचा इतिहास आहे, कर्तृत्वाची जी दखल घेण्याची गरज आहे
ती दखल मला वाटतं की ह्या शिक्षण धोरणाच्या निमित्तानं जी आता पाठ्यपुस्तकं येतील त्याच्यात घेतली जाईल. आणि एक नक्कीच इथे बोलून दाखवावं असं वाटतं की ती दखल म्हणजे स्थानिक पातळीवरच्या स्वातंत्र्य सैनिकांची, क्रांतिकारकांची दखल ही आता आपल्या पुस्तकात यायला पाहिजे आणि येणार म्हणजे येईल अशी मी आत्ता इथे निश्चित अपेक्षा व्यक्त करतो. कारण ह्या शिक्षण धोरणानं खूप अपेक्षा जागवल्या आहेत आणि खूप वेगळ्या पद्धतीचं हे धोरण आहे. त्याच्यासाठी शिक्षकांना प्रशिक्षणाची प्रक्रिया चालू आहे आणि ते प्रशिक्षण घेऊन मग पुढच्या पिढीला जो काही त्याचा फायदा होणार आहे त्या शिक्षकांकडनं तो त्याच्यात हा एक भाग असेल की हे आपल्या स्वातंत्र्य सैनिकांचा, क्रांतिकारकांचा परिचय आणि आपला इतिहास आपण अभ्यासू आणि त्यातनं जी एक मानसिकताच वेगळी तयार होते. म्हणजे आपण जेव्हा परकाळांचा इतिहास शिकतो त्यावेळेला त्यातनं काही अभिमान वगैरे वाटत नाही आपल्याला, किंवा जेव्हा आपण आपला इतिहास शिकू त्यावेळेला निश्चित एक अभिमान बाळगणारी, देशाचा, राष्ट्राचा, आपल्या संस्कृतीचा अभिमान बाळगणारी पिढी याच्यातनं तयार होईल, या शिक्षणातनं, या नव्या धोरणातनं तयार होईल अशी मला इथे आशा वाटते, खात्री वाटते. जाता जाता कृतार्थता तर उल्लेख करायलाच पाहिजे, प्रश्नच नाही. म्हणजे त्यांनी एवढं मोठं कार्य त्यांनी केलं आहे. म्हणजे त्यांची गेली 20 वर्ष जे समाजाभिमुख कार्य चालू आहे ते संस्कृती रक्षण, संस्कृती संवर्धनाचं कार्य करतात. पाणी वाचवासारखं म्हणजे छोटी गोष्ट नाही आहे पाणी वाचवणं. आज जगभरात चिंतेची गोष्ट आहे. त्याची मला आठवत आहे की त्यांनी बऱ्याच वर्षांपूर्वी त्याने केरीच्या देवळातल्या प्रत्येक नळाला हे बसवले, तोटीला त्यांनी जाळी बसवले. त्याच्यातनं पूर्ण पाणी येत नाही, थोडंच पाणी येतं. म्हणजे पाण्याची किती बचत होते. किंवा ते महानाट्य त्यांनी जे केलं किंवा त्यांनी जी संकल्पना इथे बोलून दाखवली, जे त्यांचं खंत आहे, मला वाटतं की ती खंत त्यांची दूर हो लवकरच. बाबासाहेबांची नाही जरी दूर झाली तरी तुमची निश्चित दूर हो. एवढी पॉझिटिव्हिटी तरी, सकारात्मकता तरी या कार्यक्रमातून तयार झालेली आहे. त्याचा फायदा आपण निश्चित होणार. एक गोष्ट की हे पुस्तक मला वाटतं मर्यादित प्रती काढलेले असतील, परंतु जर माझी मदत झाली मी करेन हे प्रति पुस्तकाच्या शिक्षण खात्याकडे, कला संस्कृती खात्याकडे जाव्यात. वाचनालयं जेवढी सरकारची, शाळांची, किती शाळा आहेत आपल्याकडे, प्राथमिक शाळा आहे, माध्यमिक शाळा आहे. आता मोठं पुस्तक असलं याचा एक फायदा, मोठं पुस्तक असलं ना की आज विद्यार्थी पटकन ते हातात धरायला जात नाही. छोटंसं आहे ना, किमान घेऊन चालतील, किमान अपेक्षा काहीतरी एक नाव त्यांना दिसेल, एक नाव तरी ते परिचय वाचतील. आणि ते वाचल्यावर हे कसं आहे, एवढं संक्षेपण आहे, त्याच्यात पालढळ नाही आहे कुठेच, काय कार्य केलं आहे नेमकं आहे, नेमक्या वाक्यांमध्ये आहे. आणि ते वाचल्याबरोबर माणूस, म्हणजे मी इथे बसल्या बसल्या ऑलमोस्ट सगळं वाचून काढलं. त्याच्या आधी सॉफ्ट कॉपी वाचली होती, एक कुठंतरी वाचायची शारदा सावयकर, अरे हां ह्याचं नाव ऐकलं, काहीतरी वाचायला वाचता वाचता मला खात्री आहे तो पुढच्या पानांवर जाईल. आणि ह्यामुळे हे पुस्तकांच्या प्रती शिक्षण खातं किंवा कला संस्कृती खात्याच्या मार्फत वेगवेगळ्या वाचनालयांमध्ये पोचाव्या. दुसरी एक गोष्ट मला वाटतं की आपल्याकडे देवस्थानं खूप आहेत, देवस्थानांच्या कमिट्या आहेत. जास्तीत जास्त देवस्थानांच्या कमिट्या सक्रिय असतात, वेगवेगळ्या कारणांसाठी सक्रिय असतात, वेगवेगळ्या उपक्रमांसाठी सक्रिय असतात. त्यांचे अधिक चर्चा आपण आत्ता नको इथे करायला, ते व्यासपीठ नाही आहे. पण त्याच्यात कुठेतरी छोटंसं, म्हणजे त्यांनी समजा 100 रुपये आहे पर, समजा प्रत्येकाने एक 100 प्रती जरी घेतल्या, किती किंमत आहे, फारसं हे नाही आहे. त्या जर कुठे गेल्या तर समाजात त्याचा प्रसार होण्यासाठी त्याचा उपयोग होईल. आणि मग काय दुसरी काय तिसरी काय अनेक आवृत्त्या त्याच्या येतील. आणि तोपर्यंत अर्थात मी लेखकांचं आणि प्रकाशकांचं कामही वाढेल, त्याच्यामुळे त्याच्यात भर घालावी लागेल. आणि आपली जबाबदारी सगळ्यांची, म्हणजे जे स्वातंत्र्य सैनिक म्हणजे याच्यात आलेले नाही आहे त्यांची माहिती मिळवून त्यांच्यापर्यंत पोहोचवणं. तसं झालं तर हा अपग्रेडेशन म्हणतो, आयुष्य आपलं अपग्रेड होत असतं, तसं हे पुस्तकही अपग्रेड व्हायला पाहिजे. त्यातनं समाज अपग्रेड होईल एवढीच इथे अपेक्षा व्यक्त करतो. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.